कमिटी आहा ही फ्री मतदारसंघात सगळ्या ॲक्टिव्ह मेंबरांनी ऑन ओपोज निवडून दिल्ली आहा आणि ही कमिटी गोंय स्टेटचे BJP कमिटीन अप्रुवल दिल्ली आहा जी आमच्या नव्या नियुक्त केल्लो हे सुमित देसाय हेच्या अंडर 31 लोक तो धरून 31 लोकांची कमिटी घेतली आहा आणि ही टोटल बिनविरोध घेतली आहा आणि ही येता ते आपल्या टेन्युअर फ्री मतदारसंघात बऱ्यापैकी भारतीय जनता पक्षाचे काम करतले आणि हो मतदारसंघ जास्तीत जास्त मतांनी निवडून हाडपाचे तेंच्यांनी संकल्प केल्लो आहा. गेले फावट आमचो मतदार 300 मतांनी जिंकलो, हे फावट मोर दॅन 5000 जिंकपाचे तेंचो संकल्प आहा. तेन्ना हांव सबंदीत आमच्या मंडळाचे आदले अध्यक्ष विश्वनाथ कदम उदय वारन बाकीचे जे मेंबर सगळे आहा हेंच्यांनी बऱ्यापैकी इलेक्शन घेवन ही कमिटी निवडून दिल्ली आहा आणि तेवूय एक कमिटीन आहा आणि हे संघटीत जावन काम करतले म्हणून करतले तेन्ना तांकांय आदले कमिटीक शाबासकी दिता की तेंच्यांनी बऱ्यापैकी इलेक्शन विदाउट एनी डिस्प्यूट कोणाकडेन नासतना करून जनता पार्टी थ्री मतदारसंघाचं कार्यकारिणी कमिटी थ्री मतदारसंघ कार्यकारिणी कमिटी हातून 1+30 इन्क्लुडिंग मायसेल्फ एज प्रेसिडेंट ज्यांच्यानी नियुक्त केलेले आसा आमचे जे उपस्थित पदाधिकारी बसलेले आहात त्यांच्यानी तर 1+30 हातून 3 व्हाईस प्रेसिडेंट जनरल सेक्रेटरी 2 आसात सेक्रेटरी 3 आसात ट्रेजरर तसेच इतर 21 मेंबर आसात आणि हे सगळे ही कमिटी आयज आमी डिक्लेअर करता की आमची थ्री मतदारसंघाची भारतीय जनता पार्टीची कमिटी म्हणून आम्ही डिक्लेअर करता. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.